ईश्वर. माझं गाव कोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी मागासवर्गीय आहे आणि आज पत्र आमच्या या थोड्या जण आमचा समाज मातंग समाजाचा आहे. घरी जात असताना आमच्या डोळ्यात पाणी भरलं तरी बाळांनो आता जाताना. पण ही जी 5 किलोची ती तुम्ही दिलंय सा, ही 5 कोटीची प्रॉपर्टी आहे. ज्या टायमाला आमच्या घरी काही नसते त्या टायमाला याचं मौल्यवान वाटलं म्हणून आम्ही नम्रात बसलो. तुम्ही आमची दाद घेतली, आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला आणि आमचं आयुष्य तुम्हाला लागू दे आणि बाकी काय नाही, तुम्हाला भरपूर ताकद मिळू दे. असं की कुणाकडेही ताकद नाही इतकी तुमच्या टीमकडे ताकद येईल आज सगळ्यांनाच मिळाली. एवढं काय घडलंय पण हार मानू नका. हे बघा मी तुम्हाला एक गोष्ट आज तुम्हाला सांगतो. हे बघा अरे बाळा तुमचं आज वय नसताना की तुम्ही हे डोकं चालवल्यासाठी गोरगरिबांच्या अज्ञात घालणं म्हणजे साधी गोष्ट नाही. हे बघा मावशी, जातीवाद करणारे लोक असतात पण आम्हाला जातीवाद नकोय. आम्ही माणुसकीच्या नात्याने आलोय. कोणी कुठल्या जातीचं आम्हाला घेणं देणं नाही. आज देवासारखा मुलगा हा आम्हाला उभारला आणि म्हणला तुम्ही का मागं चाललाय. त्यांना सांगायला येईना. एकतर 5:30 वाजल्यापासून घरातल्या लोकांनी जेवण पोरं लागलेच रडायला. पोरं बाळा बारकी आहे ती आणि असे ना की आज 5 किलो मिळेल. अजून कामं नाही ती रानात, ती कामं नाही काय नाही. थोड्या दिवस चालल आणि आमचा पुराणा माणूस वागलाय. आमची सासऱ्यात उद्या कार्य आहे तरी तिला आम्ही पाळीतील राहिला का तरी हे 5 किलो धान्य म्हणजे 5 कोटीसाठी आमच्यासाठी होतं म्हणून आम्ही इथं येऊन थांब.